नियोजन प्रयोजन सोनात ज्ञाते श्री संत सद्गुरु बाळूमामा देवालय आजमापूर भागा क्रमांक 4 भगा क्रमांक 4 अपने पावन पवित्र मेड़ गावामध्ये वस्ती बाळूमामांचा भगा क्रमांक 4 गेले 6-7 दिवस झाले बामांची मेंढ्या या ठिकाणी आलेली आहे आणि या पर्व काळ साधून निमित्ताने आयोजित दररोज कीर्तन सेवा असते त्यातील आजची या तळावरची या जागेवरची अखेरची कीर्तन सेवा संयोजक नियोजक ग्रामस्थ तथा कारभारी मामा उपकारभारी सर्व नियोजकांकडून आलेली ही कीर्तन सेवा आहे. प्रथमतः सर्वांच्या चरणी नतमस्तक होत असताना आलेले सर्वच महिला वर्ग असतील पुरुष वर्ग असतील तथा आलेले सर्वच बाळमामा भक्त असतील सर्वांच्या चरणी नतमस्तक होत असताना या ठिकाणी कीर्तन सेवेची साथ करण्याकरता गायनाचार्य आमचे तानाजी महाराज आलेले आहेत. आपल्या गावचं सुगंध भजनी मंडळ बाबा तुम्ही गोड गाता तुम्ही सर्वजण जुने जाणकार लोक असतात. तुमच्याही चरणी नतमस्तक होत असताना हे लहान लेक रो बायतास कीर्तना तिकडं त्यांच्याही चरणी नतमस्तक नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञान दीपलाव जगत्तरण्यानी खरं उभा राहिले पाहिजे असं गोड तुम्ही सर्वजण आहात. विनकरी बाबा तुमच्याही चरणी नतमस्तक होत असताना मृदंगाची साथ करण्याकरता महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध मृदंगाचार्य आमचे विकी महाराज गाडवे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यानंतर महत्वाचं म्हणजे आजचा जो कार्यक्रम होणार आहे आजचे झालेले कीर्तन जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत टिकून ठेवण्याचं काम जे करतात ते आमचे दादा एकदा जोरदार ताई त्यांच्यासाठी वाजवा. सुंदर असं त्यांचं सैन्य मला वाटते अवघ्या किती दिवसात हो दादा 4 महिने 4 महिन्यामध्ये किती 72,000 सबस्क्रायबर झाले एकदा पुन्हा एकदा जोरदार ताई वाजवा. त्यांना म्हणलं ना दादा तुम्ही कसं काय केलं एवढं ते म्हणतात महाराज हे मी केलं जिथं मी येतो तिथं माणूस संपतो पुढे लक्षात मला त्यांचा स्वभाव आवडला म्हणजे मामा महाराज महाराज मी हे केलं नाही हे माझ्याकडून बाळमामाने करून घेतलं एवढी त्यांची निष्ठा आहे मामांवरती आणि मामांवरती निष्ठा ठेवल्यानंतर मी आता सांगितलं पुढे आस उरत नाही इच्छाच उरत नाही एवढी मामा कृपा करतात. आज त्यांचं कार्य मोठं आहे कीर्तनकारांची नावं समाजापर्यंत पोहोचवत असतात आणि त्यानंतर सुंदर अशी त्यांची साऊंड सिस्टीम आहे ते असणारे साऊंड सिस्टीम दादा तुमचीही चरणी नतमस्तक दुसरी सुद्धा चॅनल येते दादा तुमच्याही चरणी नतमस्तक तुमचंही गोड चॅनल आहे. सर्वच आलेली सेवकरी मंडळी सर्वांच्या चरणी नतमस्तक होत असताना या बघ्याचे कारभारी आमचे बाळमामा शिंगारे असतील त्यानंतर सर्व सहकारी मंडळी आमचे सचिन महाराज देशमुख आहेत आमचे खराबकाम आहेत त्यानंतर सर्व सेवकरी मंडळी मला सर्वांची नावं ज्ञात नाही सर्व मेंढके मामांच्या चरणी दंडवत मेंढी माऊली चरणी दंडवत पुजारी मामा असतील आचारी मामा असतील कारभारी उपकारभारी सर्वांच्या चरणी दंडवत घेत असताना या ग्रामदैवता चरणी दंडवत गुरुवर यांच्या चरणी दंडवत श्री संत सद्गुरु बाळूमामा चरणी दंडवत वाणीला आरंभ विठल विठल अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा 4 चरणांचा मानवी देहाला उपदेश करणारा अभंग पाहण्याबरोबर प्रस्तावना पहा. शास्त्राने विश्वामध्ये 3 वर्ग पाडले पहिला वर्ग देवाचा दुसरा संताचा आणि तिसरा तो मामा सामान्य जीवाचा आहे. या विश्वामध्ये देवाला आणावं लागतं म्हणजे संत महात्मे ही आपण होऊन येत असतात पण तुम्हाला सामान्य जीवाला नको म्हटलं तरी जन्माला यावं लागतं. आता तुमचा आमचा थोडं बाजूला राहू दे तो श्राद्धाचा विषय. आज आपल्याला मामांच्या दरबारात पाहायचं फक्त देव आणि संत. महाराज देवाला आणावं लागतं कशा करता धर्माच्या रक्षणा करता धर्माचे रक्षण करणे पाखंड खंड किंवा धर्म रक्षावया अवतार घेशी आपल्या पारिशी भक्त जना यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवती भारत किंवा परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतः धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. प्रत्येक युगामध्ये देवाला आणावं लागतं धर्माच्या रक्षण करता आणावं लागतं ते देवाला आणि स्वतःहून येत असतात ते माझे संत असतात स्वतःच्या मर्जीने येतात आणि स्वतःच्या मर्जीने निघून जातात त्यांना संत म्हणतात. मुळात येताना येतो म्हणतात आणि जाताना जातो म्हणतात. येताना येतो म्हणतात आलो म्हणे तू का मी नामाचा धारक येताना आलो म्हटले आणि जाताना जातो सुद्धा म्हटले आम्ही जातो आमचा गावा आमचा राम राम घ्यावा. येताना आलो जाताना जातो म्हटले काळावर सत्ता संताची आहे. पण आले आले जर पहाल
तर संत आले कशा करता, त्याला एकच कारण आहे, तुमच्या आमच्या उद्धारा करता संत महात्म्यांचा अवतार काय आहे. तसं जर संत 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 पहाल तर महाराज 11व्या शतकापासूनची संतांची मांडळी तुम्हाला